हॅलो नमस्कार, मी सुजाता स्वागत करते तुमचं माझ्या एका मिनी व्लॉगमध्ये। तर व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी मी हा प्रेमाचा गुलाब माझ्या मिस्टरांसाठी बनवला होता। तर हा व्हिडिओ मी चॅनलवरती मिनी व्लॉगमध्ये अपलोड केलेला आहे। बऱ्याच जणांना बहुतेक तो आवडला नाही का काही जणांच्या तो पाहण्यात आला नसावा, कारण की त्याला म्हणावे तेवढे काही व्ह्यूज आले नाही। त्यामुळे मी परत एकदा सांगते की हा जो गुलाब बनवलेला आहे तो चिली फ्लेक्ससोबत म्हणजे चिली ऑइलसोबत खायचा आहे। आणि हे चिली ऑइल कसं बनवायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे। तर सुरुवातीला 1 चमचा जे आहे चिली फ्लेक्स घ्यायचे, त्यानंतर बारीक चिरून लसूण घ्यायचा, कारण तो बारीक चिरल्याच्या नंतर त्याचा फ्लेवर त्या तेलामध्ये उतरते। त्यानंतर थोडीशी हिरवी मिरची टाकायची, लाल मिरची पण तुम्ही ॲड करू शकता, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं। साईडला इथे कढई ठेवलेली आहे। कढईमध्ये म्हणजे जेवढं आपल्याला लागतं, जेवढं आपल्याला बनवायचं आहे। आता एखाद्या वेळ हे चिली ऑइल जे आहे ना, तुम्ही मॅगीसोबत पण खाऊ शकता आणि चायनीजसोबत पण खाऊ शकता। तर त्यासाठीच हे चिली ऑइल बनवायचं। आता तेल खूप कडकडीत गरम झालेलं आहे, पण काळजी घ्यायची की कडकडीत तेल यामध्ये टाकायचं नाही, ते थोडंसं कोमट होऊ द्यायचं। आता तुम्ही बघू शकता इथे मी लाल मिरची पण ॲड केलेली आहे त्या छोट्याशा भांड्यामध्ये। आणि त्यानंतर जे काही गरम तेल आहे ते गरम तेल अजिबात टाकायचं नाही, त्याला थोडंसं कोमट होऊ द्यायचं। आता इथे लाल मिरची पण टाकलेली आहे। हवे असल्यास तुमच्याजवळ जर तीळ असतील तर ते तुम्ही टाकू शकता। त्यानंतर इथे मस्तपैकी मी जे गुलाब बनवले होते त्यावरती हे चिली ऑइल जे आहे ना ते टाकून खाल्ल्यानंतर इतकं छान लागत होतं, म्हणजे जसं आपण मोदकवर तूप टाकून खातो ना, अगदी त्याचप्रमाणे हे जे गुलाब बनलेले आहेत त्यावरती ते चिली ऑइल टाकायचं आणि मग खायचं। तर तुम्ही बघू शकता की किती छान असे इथे मी जे प्रेमाचा गुलाब आहे ते बनवलं होतं व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी। आणि हो, याच्या बदल्यात मला गिफ्ट पण आलेलं आहे आणि ते गिफ्ट पण मी तुम्हाला एखाद्या दिवशी शेअर करेल। तर हे चिली ऑइल इथे प्रिपेअर झालेलं आहे, तुम्ही पण बनवून बघा आणि बनवल्याच्यानंतर मला कमेंट करा की कसं झालं हे प्रेमाचं गुलाब। आणि माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय।